नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे नमन दादर नगरीमध्ये आणि मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंच होतं. आणि आज आपण बॅक स्टेजला आहोत आणि आपल्या आता थोडीशी छोटीशी मुलाखत घेणार आहोत आणि बॅक स्टेजचं थोडंसं कव्हरिंग आपण करणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करीत आहोत. आपल्यासोबत आहेत आज खूप सारे कलाकार आहेत आणि आयोजक आहेत आणि त्यांच्याशी आपण भेटूया, थोडीशी मुलाखत घेऊया त्यांची. नमस्कार दादा. नमस्कार, मी सुनील डावल. आजचा कार्यक्रम आम्ही मित्रपक्ष ग्रुप संकल्पित आणि सुनील डावल आयोजित हा कार्यक्रम. आजचा कार्यक्रम आम्ही जे ग्रामीण भागातून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील श्री नवलाई नमन मंडळ निवळी येथील हे नमन प्रथमच आपल्या मुंबई नगरीत आलं. खरोखरच अप्रतिम असं हे नमन आणि त्या नमनाची एक वैशिष्ट्य म्हणजे जे कलाकारांची वेशभूषा आहे अप्रतिम. असंच हे नमन असं कधी झालं नव्हतं म्हणजे वेशभूषेच्या बाबतीत. तरी गेल्या वर्षी ह्या नमनाने 52 प्रयोग गावी केले होते. तर ह्या वर्षी त्यांचा प्रयत्न आहे 101 प्रयोग करण्याचा त्यांचा मनोबल आहे. तर त्यांचे आतापर्यंत म्हणजेच या नमन मंडळाला नवरात्र उत्सवामध्ये सतत 9 दिवस कार्यक्रमाची संधी मिळाली होती, पण काही कारणास्तव त्यांनी ते 9 दिवस घेतले नाही. त्यांचे काही कलाकार देवदर्शनासाठी गेले होते, त्याच्यामुळे हे त्यातील फक्त 3च त्यांनी कार्यक्रम केले. आणि आजच्या या सुरुवातीपासून त्यांनी तब्बल 10 नमन गावी केलेले आहेत आणि ह्या डिसेंबर महिन्यात तब्बल 20 ते 22 नमनाचं आयोजन त्यांनी गावच्या पातळीवर केलेलं आहे. असं हे नमन खरोखरच अप्रतिम असं लोकांना मन भावणारं हे नमन असं कधी झालं नव्हतं आणि आज ते केलं. खरोखरच कलाकार आणि रसिक प्रेमी आज खरोखर हौशी कलाकार त्यांच्या या कलेला उत्कृष्टरित्या दाद देत आहेत. आणि आजच्या या नमनातील एक उत्कृष्ट अशी दैत्याची भूमिका करणारे आमचे श्री संजयजी गावडे साहेब आज या नमस्कार. सांगायचं म्हणजे नवलाई मित्रमंडळ निवळी तालुका जिल्हा रत्नागिरी या नमन कलेचे आमचे प्रमुख तानाजी गावडे, हरिश्चंद्र रावणन, सुरेश रावणन, सुधीर गावडे आणि मी स्वतः या माझ्या सर्व वरिष्ठांनी मला प्रथम दैत्य या कॅरेक्टरची भूमिका करण्याची संधी दिली. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभारी आहे. कधीही न करणारी भूमिका माझ्याकडून दैत्याची भूमिका हे त्यांच्या शिक्षणातून किंवा त्यांच्या प्रशिक्षणातून मी घडून आलो, त्याबद्दल प्रथम मी त्यांचा आभारी आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही पहिल्याच वर्षी 52 कार्यक्रम केले, त्याचप्रमाणे यावर्षीही आतापर्यंत आमचे 10 कार्यक्रम झालेले आहेत आणि इथून पुढेही नक्कीच आम्ही 100 गाठणार एवढा शब्द देतो. धन्यवाद दादा. खरोखरच आजचे हे कलाकार बघा, आज गवळणी साज शृंगार करून मथुरीच्या बाजारात चाललेला आहे. वेशभूषा बघा त्यांची अप्रतिम अशी वेशभूषा आहे. एक नृत्याची कला सादर करणारे आपले उत्कृष्ट अशी ही त्यांनी कला एक नाचगाणं केलं. तसंच आमचे हे गवळणी आणि कलाकार अशी उत्तमरित्या स्वतः वेशभूषा करून ते स्वतः सजत आहेत असे कलाकार. आणि त्यांचे पाठीराखे आपले काका हे अप्रतिम असे हौशी कलाकार आहेत या मंडळाचे. खरोखरच मन भावून गेले. ह्या दादर नगरीमध्ये आज हा कार्यक्रम झाला. जवळजवळ मी हाऊसफुल म्हणत नाहीये, पण 90% हा कार्यक्रम एक सक्सेसफुल झालेला आहे. पण थोडक्यासाठी म्हणजे रोज नमनाचे कार्यक्रम असल्यामुळे काही होत नाही. उद्या कांसे ग्रुपचा कार्यक्रम आहे, काल विनोद फटकरेचं नमन झालं. असे सतत कार्यक्रम असल्यामुळे हे लोकांचा प्रतिसाद थोडा कमी आहे. पण ह्या नमनाला आम्ही 90% प्रतिसाद लोकांनी दिलाय. तर लोकांचं मी आभार मानतो. आणि आजच्या आमचे युट्यूबर अक्षय आगरे यांनी खरोखरच आम्हाला मुलाची साथ दिली. त्यामुळे आज मी हा 1 मॅन शो हा कार्यक्रम मी नियोजित केला आणि सक्सेसफुल केला असं मी घोषित करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.